नमस्कार, हेल्थ टॉक मराठी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम जो लहान मुलांमध्ये आढळतो त्या विषयावरती बोलणार आहोत. तो म्हणजे टॉन्सिल. टॉन्सिल म्हणजे काय तर याची आज आपण माहिती घेऊया. टॉन्सिल म्हणजे घशात असलेल्या लसिका ग्रंथींचा एक समूह आहे. टॉन्सिलमुळे श्वसन संस्था आणि पचन संस्था याचे रोगकारक संक्रमणापासून संरक्षण होते. टॉन्सिल हे तोंडाच्या आत जिभेच्या तळाशी असतात. घातक व्हायरस आणि जीवाणू यांना शरीरात प्रवेश करण्यापासून अटकाव करण्याचे महत्त्वाचे कार्य टॉन्सिल करत असतात. अनेकदा टॉन्सिल हे बॅक्टेरिया व व्हायरसमुळे संक्रमित होतात आणि तेव्हा टॉन्सिलला सूज येते. या स्थितीला टॉन्सिलायटिस असे म्हणतात. टॉन्सिल सुजल्यामुळे त्या ठिकाणी वेदना होऊ लागते. अन्न घेताना आणि श्वास घेताना त्रास होऊ लागतो. बहुतेक वेळा टॉन्सिलायटिसचा त्रास 6 दिवसाच्या आत आपोआप कमी होतो. टॉन्सिलायटिस कोणत्याही वयात होऊ शकते. लहान मुलांमध्ये याचे प्रमाण जास्त आढळते. टॉन्सिलायटिस सूज येण्याची कारणे काय आहेत? स्ट्रेप्टोकोकस बॅक्टेरिया आणि व्हायरस यांचे इन्फेक्शन झाल्याने, सर्दी खोकला अधिक काळ राहिल्यामुळे, थंड हवामानामुळे, थंड पदार्थ खाल्ल्यामुळे, आईस्क्रीम, फ्रीजमधील गार पाणी पिल्यामुळे टॉन्सिलला सूज येत असते. तर टॉन्सिल झाल्यानंतर तुम्हाला लक्षणे काय दिसतात? टॉन्सिलला सूज येणे, घशात सूज व घशात वेदना होणे, घशात पांढरे चट्टे येतात, घसा खवखवतो, आवाज बसतो, तोंड उघडताना त्रास होतो, ताप येतो, सर्दी खोकला येऊ शकतो, अंगदुखी, डोकेदुखी, कानात दुखणे, अन्न घेताना व बोलताना त्रास होणे ही लक्षणे टॉन्सिल सुजल्यास जाणवतात. टॉन्सिलचे निदान कसे करतात? रुग्णात असलेली लक्षणे आणि घशाची तपासणी करून आपले डॉक्टर टॉन्सिलायटिसचे निदान करतात. याशिवाय घशातील स्त्रव व सीबीसी ब्लड टेस्ट करून व्हायरस इन्फेक्शन झाले की बॅक्टेरिया ते तपासले जाते. टॉन्सिलायटिसवर उपचार कसे करतात? बॅक्टेरियामुळे टॉन्सिलला सूज आल्यास उपचार करण्यासाठी आपले डॉक्टर अँटीबायोटिक्स औषधे देतात. डॉक्टरने दिलेल्या अँटीबायोटिक्सचा पूर्ण कोर्स केला की लक्षणे आपोआप कमी होतात. दिलेल्या कालावधीपर्यंत औषधे घ्या. याशिवाय ताप, टॉन्सिलमधील सूज व वेदना कमी करण्यासाठी आयब्रोप्रोफेन किंवा ॲसिटामिनोफेन यासारखी वेदनाशामक औषधे दिली जातात. वारंवार जर टॉन्सिलायटिसचा त्रास होत असल्यास किंवा यामुळे टॉन्सिलमुळे श्वास घेण्यास, अन्न घेण्यास अधिक त्रास होत असल्यास सर्जरी करून टॉन्सिल काढून टाकले जातात. या सर्जरीला टॉन्सिलेक्टॉमी असे म्हणतात. टॉन्सिल सुजल्यास घरगुती उपाय काय करावे? पुरेसे पातळ द्रवपदार्थ घ्यावेत, पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी, मिठाच्या कोमट पाण्याने गुळण्या कराव्यात, अन्न घेताना त्रास होत असल्यास मऊ पदार्थ खावेत, थंडगार पाणी पिणे टाळा, आईस्क्रीम, दही व इतर थंड पदार्थ खाऊ नका, धूम्रपान करणे टाळा, हवेच्या प्रदूषणात जाणे टाळा. टॉन्सिलची लागण एकाकडून दुसऱ्याला होऊ शकते का? टॉन्सिलायटिस हा बॅक्टेरिया किंवा व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे होत असतो. सुरुवातीच्या 24 ते 28 तासापर्यंत टॉन्सिलची लागण रुग्णांचा खोकला किंवा शिंका याद्वारे दुसऱ्याला होऊ शकते. शालेय वयातील मुलांना बऱ्याचदा आजार होत असतो, ज्यामुळे टॉन्सिलची लक्षणे असल्यास मुलांना शाळेत पाठवून देऊ नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.